आता पाहूया पुढची बातमी. वडापाव म्हणजे आपल्या सर्वांचं आवडतं खाद्य. सहजरित्या कुठेही मिळणारा वडापाव आपल्या जीवनाचा अविभाज्य घटकच झालाय असं म्हणायला काहीच हरकत नाही. पण हाच वडापाव खाऊन 3 जणांना विषबाधा झाल्याची घटना समोर येते. कल्याणमध्ये रुचिरा नामक वडापाव खाऊन डॉक्टर वाघ, बोराडे, पवार या तिघांना बुधवारी दुपारपासून उलट्या जुलाबाचा त्रास होऊ लागलाय आणि त्यामुळे कल्याण मधील रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये या तिघांना ऍडमिट करावं लागलंय. या प्रकरणी फूड इन्स्पेक्टर कांबळे यांनी रुचिरा फूडचं परीक्षण करणार असल्याचं सांगितलंय. पण रुचिरा फूडचे मालक हरीश यांनी हा आरोप पूर्णपणे फेटाळलाय. याबाबत आमचे प्रतिनिधी प्रणव भांबुरे यांनी आढावा घेतलाय, आपण पाहूयात. रुचिरा स्नॅक्स वडापावमधून 3 वडेपाव घेतलेले. वडेपाव खाल्ल्यानंतर कमीत कमी 1-1.5 तासाने आम्हाला नॉशा, वॉमिटिंग आणि पोटात दुखायला सुरुवात झाली आणि वॉमिटिंगसारखं वाटायला सुरुवात झाली आणि अस्वस्थता वाटायला लागली. त्याच्यामुळे आम्ही तिकडे तहसीलदार ऑफिसला थोडं काम होतं, म्हणजे आम्ही तिकडे काम उठून आल्यानंतर आम्ही हॉस्पिटलला आल्यानंतर आम्हाला सहकार्याला त्यांनी ॲडमिशन करण्यासाठी सांगितलं आणि वापस देण्यात त्यांनी दिले. म्हणजे तुम्हाला असं वाटतं हे सगळं झालंय हे वडापावमुळेच झालंय? ओके, मग दिवसभर वडापाव खाल्ल्यानंतर पूर्ण दिवस तुम्ही काही खाल्लं होतं का? पूर्ण दिवस काही खाल्लं नव्हतं. नुकतीच बातमी समजली आणि आम्हाला पोलीस स्टेशनद्वारे ईमेल आला, त्यानुसार काल डॉक्टर घोडे आणि संजय वाघ यांनी कल्याण रामबाग 2 नंबर लेनमध्ये रुचिरा स्नॅक्समध्ये 3 सुमारास्थानी वडा खाल्लेल्या. त्यांना 7:30 वाजता मळमळ आणि उलटी आंबट धरण त्यांच्या नाकावरती आंबट पाणी आलं. त्यामुळे त्यांना अशी शंका आली का जशी त्या वड्यांमुळे त्रास होऊ शकेल, म्हणून त्यांना काल 10 वाजता त्यांचे दोन मित्र हे 10 वाजता रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेले आहेत आणि त्यांनी याबद्दल पोलिसांनाही कळवलेलं आहे आणि आम्ही आतुरींची जबाब घेतलेले आहेत. जबाब घेताना त्यांनी रुचिरा स्नॅक्समधून वडा घेतलेलं सांगितलेलं आहे आणि सध्यास्थितीत त्यांच्या उपचारानंतर स्थिती सामान्य आहे आणि त्यांना डॉक्टरांनी तुमच्या याच्यावरती तुम्ही घरी जाऊ शकता असं सांगितलं आहे आणि परत त्रास झाला असेल तर परत ओपीडीमध्ये उपचार घेऊ शकता. सध्यास्थितीत सगळं डॉक्टरांची पेशंटचीच परिस्थिती सामान्य आहे, स्थिती सामान्य आहे आणि आम्ही पोलिसांच्या दिलेल्या क्रमांकानुसार आणि ह्यांनी दिलेल्या जवाबानुसार संबंधित स्नॅक सेंटरची तपासणी करून अन्न सुरक्षा मानदे कायद्यान्वये त्यांच्यावरती आम्ही निश्चितपणे अन्न नमुने तपासण्याची पाठवून नमुन्याच्या अहवालानुसार त्यांच्या विश्लेषणानुसार संबंधित कायद्यानुसार कारवाई करून देऊ. काल 3 पत्रकारांचं म्हणणं आहे जे आता रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला इथला वडापाव खाऊन विषबाधा झाली आहे, तर यावर तुमचं काय म्हणणं आहे? दादा, माझ्याकडनं आता एवढ्या वर्षापासून लोक वडापाव खातात, आत्तापर्यंत काही कंप्लेंट आलेला नाही आहे. पण आता कोण कधी खाऊन गेलं माहीत नाही, कुठे बाहेर खाल्लं असेल तर कधी माहीत नाही, तर आत्तापर्यंत कुठलाही कंप्लेंट आलेला नाही आहे. ओके, मग काल त्या तिघांनी खाल्लं, त्यांच्या व्यतिरिक्त अजून कोणी ग्राहक आहेत का ज्यांनी येऊन सांगितलं? दिवसभर एवढं ग्राहक आता आम्ही प्रत्येक ठिकाणला म्हणून 3 वडापाव तर बनवणार नाही आहे. आता बनवतो 50-100 वडा बनवतो, त्याच्यामध्ये बाकी पण चालले असेल ना, त्यांना पण झालं पाहिजे. माझ्याकडे आत्तापर्यंत काही कंप्लेंट आलेलं नाही.